Welcome student. Today we will start with the next point, and that is the male reproductive system. So we know that the male reproductive system of human being, that is made up of four parts. The first portion is known as a primary sex organ. The second part is known as the accessory ducts or accessory ducts. Then third part is known as the glands. And the fourth portion is known as the external genitalia. पहा, male reproductive system शिकायला आपण सुरुवात करतो आहोत. Male reproductive system मध्ये male reproductive system हे mainly चार पार्ट मध्ये डिवाइड झाली आहे. एक म्हणजे प्रायमरी सेक्स ऑर्गन, दुसरा सांगितलं त्याच्या एक्सेसरी डक्ट्स, तिसरा सांगितलं त्याच्यामध्ये असणारा ग्लँड, आणि चौथा पॉइंट पाहिला एक्सटर्नल जेनिटालिया. मग डायग्राम कडे पहा म्हणजे लक्षात येईल. पहिला पार्ट हा म्हणजे टेस्टीज म्हणजेच प्राइमरी सेक्स ऑर्गन. दुसरा पोर्शन डक्ट, असेसरी डक्ट म्हणजे हा सगळ्या डक्टी, व्हॉल्व्स डिफरन्स असेल, लिपिड डब्ल्यूज असेल, ह्या सगळ्या डक्ट त्याच्यामध्ये येतात. युरेथ्रा असेल की इजॅक्युलेटरी डक्ट असेल, हे सगळं त्याच्यामध्ये येतं. तिथं आपण नाव घेऊ शकतो ह्याला इजॅक्युलेटरी डक्ट. ठीक आहे. आणि त्याच्यासोबत काही काय सांगितलं मी तुम्हाला, ग्लँड्स. ग्लँड्स म्हणजे ह्या सेमिनल वेसिकल आहे, ह्या प्रोस्टेट ग्लँड्स आहेत, ह्या आहेत, ह्या ग्लँड एका ह्याच्यात अभ्यास करणार. आणि शेवटी एक्सटर्नल जेनिटालियामध्ये हा जो ऑर्गन आहे ज्याला आपण पेनिस म्हणतो, आणि हा स्क्रोटल सॅक, हा त्याच्यामध्ये आपण अभ्यासणार आहोत. सो टुडे वी विल स्टार्ट विथ द फर्स्ट पॉइंट, दॅट इज द प्रायमरी सेक्स ऑर्गन. अँड द प्रायमरी सेक्स ऑर्गन ऑफ मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम इज अ टेस्टिस. सो testes. So testes, there is a pair of testes, and that pair is a mesodermal in origin and present in the scrotal sac. So there is a pair that is mesodermal in origin and that is present in scrotum. So look here. So these are the testes. So there is a pair of testes. Two testes are there. Now that testes, they are mesodermal in origin, means they are originated from the embryonic mesoderm. Now they are present in this skin pouch, and that skin pouch is nothing but the scrotum. So they are present in the skin pouch known as the scrotum. As the scrotum is present outside the abdominal cavity, and as the testes are located in that scrotum, the testes are known as the extra abdominal, as they are present outside the abdominal cavity. Now that testes, they are small or they are soft, smooth, pinkish and oval. Soft, smooth, pink and oval in shape. So that testes are smooth, they are oval in shape, and they are pink in color. Now their length is about 4 to 5 centimeter in length. They are 4 to 5 cm in length. Then width, they are 2 to 5 centimeter wide. And what about the thickness? The thickness is about 3 centimeter. They are 3 centimeter thick. 2 to 1. So, as they are present outside the abdominal cavity, they are known as the extra abdominal. Now, the next point is the important one, and that is, in case of fetus, the testes are developed in the abdominal cavity above the kidney, and during the 7 months of development of that fetus, they are descend down into the cross scrotal sac. They descend down into the cross scrotal sac via a passage, and that passage is known as the inguinal canal. लक्षात येते का? पहा, आपण
मेल रिप्रोडक्टिव सिस्टीम शिकायला सुरुवात केली. मेल रिप्रोडक्टिव सिस्टीम मध्ये तुम्हाला सांगितलं प्राइमरी सेक्स ऑर्गन, एक्सेसरी डक्ट, ग्लैंड्स आणि एक्सटर्नल जेनिटालिया असे त्याचे चार पार्ट. त्यातला आपण पहिला पार्ट शिकायला सुरुवात केली ज्याला आपण टेस्टिस असं म्हणतो. टेस्टिस ची एक पेअर असते म्हणजे दोन टेस्टिस आहे, सो देयर इज अ पेअर ऑफ टेस्टिस. ओरिजिन त्याचं पाहिलं तर मेजोडर्मल आहे त्या ओरिजिनला. नंतर त्याचं लोकेशन आपण पाहिलं तर टेस्टिस हा स्क्रॉटम मध्ये प्रेझेंट असतात. स्क्रॉटम म्हणजे काय तर ही स्किनची एक पाउच असते की जी आउटसाइड द ॲबडॉमिनल कॅव्हिटी मध्ये प्रेझेंट असते आणि त्या कॅव्हिटी त्या पाउच मध्ये त्या स्क्रॉटम मध्ये त्या प्रेझेंट असतात. लक्षात घ्या त्या सॉफ्ट आहेत, स्मूथ आहेत, पिंक कलरच्या असतात साधारणतः आणि ओव्हल शेप आहेत, अंडाकृती असणार आहे. त्याची लांबी 4 ते 5 सेंटीमीटर असते, त्याची रुंदी 2 ते 3 सेंटीमीटर असते आणि त्याचा थिकनेस जर बघितला तर तो 3 सेंटीमीटर असतो. आता पुढचा पॉईंट मी असा तुम्हाला सांगितला की टेस्टिस ह्या ॲबडॉमिनल कॅव्हिटीमध्ये असतात कोणाच्या, फिटरच्या, गर्भाच्या. पण ज्यावेळेला हा गर्भ म्हणजे त्या मदरची प्रेग्नन्सी जेव्हा 7 मंथची होती म्हणजे तो फिटर जेव्हा 7 मंथचा असतो त्यावेळेला त्या टेस्टिस डिसेंड डाऊन होतात, खालच्या बाजूला पुश केल्या जातात, आउटसाइड द ॲबडॉमिनल कॅव्हिटी त्या येतात म्हणजे स्क्रॉटम मध्ये येतात. बरोबर. मग हे जे काही डिसेंड डाऊन होतात एका पॅसेजच्या मधून त्या डिसेंड डाऊन होतात आणि हा जो पॅसेज आहे ह्याला इम्युनल कॅनॉल असं म्हटलं जातं की ज्या पॅसेजच्या मार्फत ॲबडॉमिनल कॅव्हिटीमध्ये असणाऱ्या ज्या काही टेस्टिस आहेत ह्या स्क्रोटल सॅकमध्ये डिसेंड केल्या जातात, ढकलल्या जातात. कधी? ड्युरिंग द 7 मंथ ऑफ डेव्हलपमेंट ऑफ द फिटस. ठीक आहे. इफ देअर इज अ फेल्युअर टू डिसेंड आउट द टेस्टिस फ्रॉम ॲबडॉमिनल कॅव्हिटी इन टू द स्क्रॉटम दॅट डेव्हलप्स अ डिसऑर्डर विच वी नोन ऍज अ क्रिप्टोकायडिझम. लक्षात ठेवा. जनरली असं होतं की 7व्या महिन्याची ती प्रेग्नन्सी असताना ती बेबी असतात, फिटस असताना ते आउटसाइड द ॲबडॉमिनल कॅव्हिटी येतात. पण काही मुलांच्या मध्ये हे आउटसाइड द ॲबडॉमिनल कॅव्हिटी म्हणजे स्क्रॉटम मध्ये येत नाही आणि मग स्क्रॉटम मध्ये जर टेस्टिस झाल्या नाही, ॲबडॉमिनल कॅव्हिटी मध्ये जर त्या राहिल्या तर ती जी कंडिशन आहे, ती जी डिसऑर्डर आहे, तिला एक नाव वापरलेलं आहे, तिला म्हणतात क्रिप्टोकायडिझम. माहितीसाठी असू द्या. ठीक आहे. आणि टेस्टिसला एक्स्ट्रा ॲबडॉमिनल हा एक शब्द वापरला जातो. तर टेस्टिसला एक्स्ट्रा ॲबडॉमिनल असं का म्हणतात तर त्या ॲबडॉमिनल कॅव्हिटीच्या बाहेरच्या बाजूला आहे म्हणून त्याला एक्स्ट्रा ॲबडॉमिनल हाही शब्द वापरला जातो. दॅट इज अबाउट द मॉर्फॉलॉजी ऑफ टेस्टिस. आता आपण जाणार आहोत हिस्टॉलॉजीकडे टेस्टिसच्या. आता टेस्टिस बद्दल आपल्याला लोकेशन, साईज, शेप वगैरे साधारणतः कळलं आपल्याला. आता आपल्याला पाहिजे त्याचं हिस्टॉलॉजी, टिश्यू स्टडी त्याची करायची आहे. नाउ सपोज दिस इज अ टेस्टिस अँड सच अ टेस्टिस इट गेट एक्सटर्नली कवर्ड बाय अ कव्हरिंग अँड दॅट कव्हरिंग इज नोन ऍज अ ट्युनिका अल्ब्युजिनिया. सो द आउटर कव्हरिंग ट्युनिका अल्ब्युजिनिया. सो दिस इज द ट्युनिका अल्ब्युजिनिया. नाउ दॅट ट्युनिका अल्ब्युजिनिया विच इज द आउटर मोस्ट कव्हरिंग ऑफ दॅट टेस्टिस दॅट इज मेड अप ऑफ कोलॅजिनस कनेक्टिव्ह टिश्यू. Outside the tunica albuginea, there is an incomplete layer of peritoneum is present and that incomplete layer of peritoneum is known as a tunica vaginalis. Means this testis get covered by the incomplete layer outside and such an incomplete layer is known as tunica vaginalis. So first of all, this is the testis.
Such a test is get covered by the outermost covering, and that complete covering is a complete one, which we know as a tunica albuginea. And that tunica albuginea is made up of collagenous connective tissue. Now, that tunica albuginea again get covered from outer side by a incomplete layer. That layer is an incomplete one, and that is made up of peritoneum, and that layer is known as your tunica vaginalis. As that tunica vaginalis is made up of peritoneum, it indicates that the testes are originated in the abdominal cavity. Is it clear? Now, the innermost layer of the testes is known as a tunica vasculosa. The innermost layer is known as what? Tunica vasculosa. So innermost is known as what? Tunica vasculosa. Is it clear? Whole covering, outermost covering is tunica albuginea made up of collagenous connective tissue. Outer to albuginea, incomplete layer of peritoneum is present, which we know as a tunica vaginalis. And inside tunica albuginea, there is again complete layer, and that is known as a tunica vasculosa. And that tunica vasculosa is a thin layer, and that is a membranous layer. Now, the fiber which arises from that of the tunica albuginea that divide the testes into number of compartments. So these tunica albuginea, it forms a fiber inside the testes, and that it divide the testes into number of compartments. And so there are about 200 to 300 compartments in each testes, which we know as a testicular lobules. They are known as testicular lobule. Clear? इथं पर्यंतचा पोर्शन समजला का पहा? काही अवघड नाही, ही टेस्टीज आहे. हिच्यावरती एक कंप्लीट कवरिंग आहे बाहेरच्या बाजूला. त्याला म्हणायचं ट्युनिका अल्बुजिनिया. ठीक. आता हा ट्युनिका अल्बुजिनियाच्या बाहेरच्या बाजूला आणखीन एक कवरिंग आहे, पण ते अर्ध कवरिंग आहे, इनकम्प्लीट आहे, कम्प्लीट नाहीये. त्याला म्हणायचं ट्युनिका वजायनालिस. आणि ट्युनिका अल्बुजिनियाच्या आतमध्ये पुन्हा एक कवरिंग आहे, त्या कवरिंगला म्हणायचं ट्युनिका वॅस्क्युलोसा, जे थीन आहे, मेम्ब्रानस आहे. आणि कसं आहे ते? तर ते वॅस्क्युलर आहे, याचा अर्थ काय? कॅपिलरी ब्लड सप्लाय त्याला भरपूर आहे. पुढचा पॉइंट मी सांगितला की असा हा जो काही ट्युनिका अल्बुजिनिया लेअर आहे या टेस्टीचा, दॅट फॉर्म्स द फायबर्स, अँड दॅट फायबर एंटर्स इन द टेस्टीज अँड डिवाइड द टेस्टीज इंटू 200 to 300 कंपार्टमेंट. पहा, लक्षात घ्या, जी टेस्टीज साधारणतः 4 ते 5 सेंटीमीटर लांबी आणि साधारणतः 3 ते 4 सेंटीमीटर रुंदी असणारी आहे, 2 ते 3 सेंटीमीटर रुंदी असणारी आहे, हिचे किती भाग होतात? 200 ते 300 भाग होतात. आणि हे जे 200 ते 300 कंपार्टमेंट एका टेस्टीज मध्ये प्रेझेंट असतात, त्याला म्हटलं जातं टेस्टिक्युलर लोब्युल्स. त्या कंपार्टमेंटला काय म्हटलं जातं? दे आर नोन ऍज अ टेस्टिक्युलर लोब्युल. अँड ईच टेस्टिक्युलर लोब्युल इट कंटेन्स अबाउट 1 to 4 सेमिनिफेरस ट्यूब. हे टेस्टीज मध्ये खूप पॉइंट ट्यूब्युल असतात. मग असे ह्या एका कंपार्टमेंट मध्ये, म्हणजे पहा, एका टेस्टीज मध्ये 200 ते 300 टेस्टिक्युलर लोब्युल, आणि एका लोब्युल मध्ये किती? 1 to 4 सेमिनिफेरस ट्यूब. त्याच्यामध्ये सेमिनिफेरस ट्यूब्युल्स आहे. आता हा सेमिनिफेरस ट्यूब्युल, आता पुढे काय सांगितले पहा, हा आपण टेस्टिसचा टीएस घेतलेला आहे, ट्रान्सवर्स सेक्शन,
म्हणजे सगळे काय येतील त्याच्यामध्ये सेमिनिफेरस ट्यूब्युल्स येतील. नाऊ द ईच सेमिनिफेरस ट्यूब्युल इज इंटरनली लाइन बाय क्यूबॉइडल एपिथेलिया. ईच ट्यूब्युल इट इज इंटरनली लाइन बाय क्यूबॉइडल एपिथेलिया. पाहिला चार कटे का टेस्टिस कंटेन 200-300 टेस्टिक्युलर कंपार्टमेंट और दैट आर नोन एज द टेस्टिक्युलर लोब्यूल्स. इन ईच लोब्यूल 1-4 सेमिनिफेरस ट्यूब्यूल्स आर प्रेजेंट. ईच ट्यूब्यूल इज इंटरनली लाइन बाय क्यूबॉइडल जर्मिनल एपिथेलिया. इट इज लाइन बाय द क्यूबॉइडल जर्मिनल एपिथेलियम. नाउ इन दिस ईयर some cells of that germinal epithelium they become larger pyramidal and they are known as a Sertoli cell. So some cells become large and pyramidal. That large and pyramidal cells are known as what? They are known as a Sertoli cells. Or they are also known as sustentacular cells. Which provide nourishment to the developing sperms. Because the sperm bundle or sperms, they get attached to the Sertoli cell. Clear? परत एकदा हा पॉइंट सांगते. सेमिनिफेरस ट्यूब्यूल इंटरनली लाइन बाय क्यूबॉइडल जर्मिनल इपिथेलियम. सम सेल्स ऑफ दैट जर्मिनल इपिथेलियम दे बिकम लार्ज एंड पिरामिडल इन शेप एंड दैट लार्ज एंड पिरामिडल सेल्स आर नोन एज अ सर्टोली सेल्स और दे आर ऑल्सो नोन एज अ सस्टेंटैक्युलर सेल्स. क्लियर? एंड व्हाट इज द फंक्शन ऑफ सर्टोली सेल? Sertoli cell, they provide the nourishment to the developing sperms which are present in the seminiferous tube. ठीक है? Now the next, germinal epithelium of that seminiferous tubule that undergoes spermatogenesis. So it undergoes spermatogenesis and so it contains number of spermatogonia. आता इथं थोडस इथं अजून एक डायग्राम काढून सांगते तुम्हाला. समजा हा झाड एवढा पोर्शन आपण एनलार्ज केला असणार तर कसा दिसेल? हे त्याचे लेअर असतील, त्याच्या शब्दात फार काही बोलायला नको. हा पिरामिडल सेल्स आहे बरोबर. आणि मग हा पहिला लेअर, हा दुसरा लेअर काढला आपण, तिसरा लेअर काढला, असे आपण एकावर एक लेअर काढले and he finally spores. Baba? हा फक्त एवढा पोर्शन इमॅजिन करा की हा एवढा पोर्शन फक्त आपण काय केलंय तिथं एनलार्ज केलाय. आणि मग हे एनलार्ज केल्यावर आपल्या लक्षात येतं की त्याच्यामध्ये इनरमोस्ट जो लेअर असतो त्या इनरमोस्टला म्हणायचं स्पर्मॅटोगोनियल सेल्स. त्याला काय म्हणायचं? स्पर्मॅटो गोनियल सेल्स. आणि ह्या डिप्लॉइड टू या नंबर असतो. त्याच्यानंतर पुढे पहा दुसरा लेअर असतो त्याला म्हणायचा प्रायमरी स्पर्मॅटोसाइट, हा पण टू या असतो. तिसरा लेअर असतो त्याला म्हणायचा सेकंडरी स्पर्मॅटोसाइट, हा मात्र हॅप्लॉइड असतो. ठीक आहे? आणि त्याच्यानंतर त्याच्यावर असतो स्पर्माटी, हा असतो स्पर्माटी. आणि शेवटी असतात स्पोर्ट्स. आणि ह्या मुळे तर ह्या आहेत सर्टोली सेल. पहा लक्षात येत आहे का? हा सेमिनिफेरस ट्यूबचा एवढा पोर्शन मी हा एनलार्ज केला बरोबर आहे. काय सांगितलं मी तुम्हाला की सर्टोली सेल हे सेमिनिफेरस ट्यूबच्या आतमध्ये जर्मिनल इपिथेलियम असतो, क्यूबॉइडल जर्मिनल इपिथेलियम. ह्या क्यूबॉइडल इपिथेलियम
काही सेल्स ह्या मोठ्या होतात, पिरामिडल शेप होतात, त्यांना आम्ही सर्पोली सेल म्हणतो. आणि मग ह्या सेल ह्या क्युबॉइडल टर्मिनल इपिथेलियम हा स्पर्मॅटोगनेसिस तयार करतो किंवा इट अंडरगोज द स्पर्मॅटोजेनेसिस अँड फॉर्म्स नंबर ऑफ स्पर्म. मग स्पर्म फॉर्म होत असताना त्याच्या वेगवेगळ्या डेव्हलपिंग स्टेजेस असतात. मग कुठली स्टेज आहे? तर पहिल्यांदा ही स्पर्मॅटोगोनियल सेल तयार झाली क्युबॉइडल इपिथेलियमची डिप्लॉइड. त्याच्यानंतर प्रायमरी स्पर्मॅटोसाइट तयार होत असतात, तेही डिप्लॉइड असतात. त्याच्यानंतर तयार होतो सेकंडरी स्पर्मॅटोसाइट, तो मात्र हॅप्लॉइड असतो. त्याच्यानंतर तयार होतात स्पर्मॅटिड, त्याच्यानंतर तयार होतात स्पर्म. आणि हे एवढं सगळं स्ट्रक्चर इथं प्रेझेंट असतो, सो दॅट सेमिनिफेरस ट्यूब्युल इट कंटेन्स द व्हेरियस डेव्हलपमेंटल स्टेजेस ऑफ स्पर्मॅटोजेनेसिस. लक्षात येते का तुमच्या? मग तेच मी तुम्हाला इथं फक्त सांगितलेलं आहे. नेक्स्ट पॉइंट, बिटवीन दॅट सेमिनिफेरस ट्यूब्युल द कनेक्टिव्ह टिश्यू इज प्रेझेंट अँड इन दॅट कनेक्टिव्ह टिश्यू द स्पेशल सेल्स आर प्रेझेंट अँड दॅट सेल्स आर नोन ऍज अ लेडीज सेल्स. दे आर नोन ऍज व्हॉट? लेडीज सेल्स. लेडीज सेल्स और अनदर नेम इज दे आर ऑल्सो नोन ऍज इंटरस्टिशियल सेल्स. दे आर ऑल्सो नोन ऍज वाय एल ई वाय लेडीज सेल, और दे आर ऑल्सो नोन ऍज इंटरस्टिशियल सेल. And function of this cell is they secrete a hormone known as a testosterone. They secrete a hormone known as a testosterone. लक्षात आलं? मग पहा काय सांगायचं. हिस्टॉलॉजी ऑफ टेस्टिस मध्ये तीन लेअर सांगायचे. तीन लेअर सांगून झाल्यानंतर पुढचा पॉइंट सांगायचा, तो म्हणजे टेस्टिस मध्ये सेमिनिफेरस सेमिनिफेरस ट्यूब्युल्स असतात. सेमिनिफेरस ट्यूब्युलच्या आतमध्ये क्युबॉइडल जर्मिनल इपिथेलियम असतो. क्युबॉइडल जर्मिनल इपिथेलियमच्या काही सेल्स आकाराने मोठ्या होतात आणि त्यांना आम्ही सर्टोली सेल म्हणतो. सर्टोली सेलचं काम असतं ह्या डेव्हलपिंग फॉर्मला नरिश करायचं. दुसरा पॉइंट मी सांगितला की ह्याच्यामध्ये डेव्हलपिंग स्टेजेस असतात स्पर्मॅटोजेनेसिसच्या. ह्या सेल्स स्पर्मॅटोजेनेसिस करतात क्युबॉइडल इपिथेलियम सेल्स. आणि मग कसं ते स्पर्मॅटोजेनेसिस होत असताना पहिली स्टेज असते त्याला आपण प्रायमरी स्पर्मॅटोसाइट म्हणतो, नंतर सेकंडरी स्पर्मॅटोसाइट तयार होतो, नंतर स्पर्मॅटिड्स होतात आणि फायनली स्पर्म्स होतात. आणि मग एवढे सगळ्या स्टेजेस ह्या सेमिनिफेरस ट्यूब्युल्स मध्ये असतात. आणि हे जे स्पर्म्स असतात ते ह्याच्या हेडच्या सहाय्याने सर्टोली सेलला अटॅच होतात आणि सर्टोली सेल त्याला नरिशमेंट द्यायचं, त्याला फूड द्यायचं काम करत असते. ठीक आहे. आणि पुढचा पॉइंट मी सांगितला, ह्याच्यामध्ये ज्या सेल्स प्रेझेंट असतात ह्या सेमिनिफेरस ट्यूब्युलमध्ये कनेक्टिव्ह टिश्यू असतो आणि कनेक्टिव्ह टिश्यूच्या मध्ये ज्या सेल्स प्रेझेंट असतात त्या सेल्सला आपण लेडीज सेल्स म्हणतो किंवा त्याला आपण इंटरस्टिशियल सेल्स असंही म्हणतो. आणि ह्या सेल्सचं काम असतं अँड्रोजन सिक्रेट करणं किंवा टेस्टोस्टेरॉन सिक्रेट करणं, जे की मेल हार्मोन. ठीक आहे. तर इथं आपण टेस्टिसची मॉर्फॉलॉजी आणि टेस्टिसची हिस्टॉलॉजी कंप्लीट केलेली आहे.